नमस्कार मित्रांनो, आपण बनवणार आहोत आज वांग भरीत, बैंगन भरता, काही म्हणा तुम्ही त्याला. तर ते आम्ही आज बनवतोय. तर बघूया कशी होते रेसिपी, तुम्हाला दिसेलच समोर. तर आपण आता घेतलं आहे हे सगळं साहित्य, ज्याच्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो आणि वांगा आहे. ओके, तर बघा पुढे कशी होते रेसिपी, सांगा मला. मग आपण घेतलं आहे मित्रांनो कांदे कापून, आणि एक मशीन आहे कांदे कापायचं, त्याच्यामध्ये आपण कांदा बारीक कापून घेतला. मग टोमॅटो घेतला आहे, सोबत मिरची पण टाकली आहे बारीक, मस्त छान होतं, आपल्या डोळ्यातून पाणी येण्याची गरज नाही. मग पुढे आपण घेतलं आहे वांग, ज्याला तेल लावलं आहे आणि गॅसवर ठेवलं आहे. भाजून घेतो आहे आता त्या वांग्याला. थोडा वेळ लागतो पण छान होतं. अशा प्रकारे आपण भाजून घेऊ शकता वांग. गरम होतं किचनमध्ये, ठीक आहे. तर वांग आपण भाजून घेतलं आहे, मध्ये थोडं सुरीने त्याला कापून पण घेतलं आहे, जेणेकरून आतमध्ये ते चांगल्या प्रकारे शिजेल. ओके, आपण ट्राय करतोय की ते व्यवस्थित निघेल वरचं त्याचं आवरण. तर अशा प्रकारे झालं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये घेतलं आणि त्याच्यावरती जे आहे ते आपण काढतोय, आणि अशा प्रकारे आपल्याला साफ करायचं आहे. आणि हे बघा, हे असं दिसतं. वरचं जे काळं आवरण असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, बाकी फेकून द्यायचं आहे. आणि वांग जे आपण आवरण काढून घेतलेलं आहे ते एका चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे. बारीक असं स्मॅश झालं की आता पुढची प्रोसेस. मस्त कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला जेवढं लागेल तेवढं. त्याच्यात थोडीशी लसूण टाकायची, कांदा आणि टोमॅटो कापलेलं टाकून द्यायचं आतमध्ये, थोडं ढवलायचं. थोडा अर्धा कच्चापणा जो असतो टोमॅटो कांद्याचा तो थोडा आटला पाहिजे. झाकण ठेवलं आहे थोडंसं. कढीपत्ता पेस्ट टाकलं आहे आपण, छान वास येतो. मीठ टाकलं आहे, साखर टाकली आहे थोडीशी. पुन्हा ढवळून घेतो आहे आपण आणि त्याच्यामध्ये मिक्स करतो आहे हे भरीत म्हणजे वांग. ओके, थोडं चवीसाठी अजून मीठ टाकलं आणि अशा प्रकारे आपली मस्त छान भाजी झालेली आहे. वांग बरेच झालेले आहे मित्रांनो. आपण व्हिडिओ तर नेहमीच बघतो, पण जी भांडी असतात ती पण आवरायची असतात. त्याच्यासाठी आपण हा छोटासा क्लिप केली आहे. तुम्ही पण अशीच घरची भांडी आवरत असाल, व्हिडिओ टाकत जा, आम्ही पण बघू. आणि हे तयार झालं आहे वांग भरीत, जे तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. थँक्यू.